आमच्या YouTube चॅनलला सबस्क्राइब करा, महानकारी न्यूज सबस्क्राइब करा आणि नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्यामुळे आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचेल. कुरुंदवाड मध्ये आंदोलक आक्रमक, टायरी जाळल्या, बसवर दगडफेक. कुरुंदवाड येथे मराठा आरक्षण मागणीसाठी औरंगाबाद येथील बलिदान दिलेल्या काकासाहेब शिंदे यांना पालिका चौकात श्रद्धांजली अर्पण करून शहरातील प्रमुख मार्गावरून मोर्चा काढून जोरदार निदर्शने करण्यात आली. शहरातील व्यापाऱ्यांनी आपले व्यवहार कडकडीत बंद ठेवले होते, मात्र शहरात आक्रमक आंदोलकांनी ठिकठिकाणी चौकात टायरी पेटवून रास्ता रोको केला होता. महाराणा प्रताप चौकात सकाळी 10 वाजता अज्ञातांनी दत्तवाडहून कुरुंदवाडकडे येणाऱ्या एसटी बस क्रमांक MH 12EF 6554 या बसवर दगडफेक करून अंदाजे 20,000 रुपयांचे नुकसान केल्याने अज्ञात 40 ते 50 जणांविरुद्ध कुरुंदवाड पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला असून याबाबतची वर्दी अरुण निर्मळे यांना दिली आहे. दरम्यान एका आंदोलकाला पोलिसांनी मारहाण केल्याच्या निषेधार्थ कुरुंदवाड पोलीस ठाण्यावर मोर्चा नेऊन जोरदार निदर्शने करण्यात आली. या ठिकाणी काही काळ तणाव निर्माण झाला होता. कुरुंदवाडच्या शिवतीर्थ येथे आज सकाळी 9 वाजता शहरातील मराठा समाज आंदोलकांच्या वतीने रास्ता रोको करण्यात आला. कैलासवासी काकासाहेब शिंदे यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करून भव्य मोर्चा काढण्यात आला. हा मोर्चा शहरातील नवबाग रोड, समित्र चौक, माळबाग, थिएटर चौक मार्गे पालिका चौकात येऊन या मोर्चाचे निषेध सभेत रूपांतर झाले. यावेळी बोलताना नगराध्यक्ष जयराम पाटील म्हणाले, हे सरकार मराठा समाजाच्या भावनाशी खेळत आहे, मात्र मराठा समाज हा संयमी समाज आहे. यापूर्वीही आरक्षणासाठी तब्बल 58 ऐतिहासिक विक्रमी गर्दीचे मुक मोर्चा काढून आमच्या भावना सरकारला पटवून दिल्या, मात्र या सरकारला जाग आली नाही, त्यामुळे आता मुक मोर्चा नाही तर ठोक मोर्चाला सुरुवात झाली असून या आंदोलनाची ठिणगी आज पडली आहे. यापुढे आपल्याला आरक्षण मिळवण्यासाठी तीव्र आंदोलने करावी लागणार. यासाठी सकल मराठा समाजाने आंदोलनासाठी सज्ज राहावे असं आवाहन यावेळी त्यांनी दिलं. यावेळी सहाय्यक पोलीस निरीक्षक कुमार कदम यांनी आंदोलकांनी जाळपोळ दगडफेक न करता शांततेच्या मार्गाने आंदोलन करा असा सल्ला देत आंदोलकांना पोलिसांच्या कडून कोणत्याही प्रकारचा त्रास होणार नाही, नागरिकांनाही कोणताही त्रास होईल अशा प्रकारचे आंदोलन करू नका असे सांगत शांततेने आंदोलन करण्याचं आवाहन केलं. रास्ता रोको दरम्यान शिवतीर्थ ते नुरसिवाडी पर्यंत तर शिवतीर्थ ते भाजीपाला मार्केट पर्यंत वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या, तर महाराणा प्रताप चौक ते कैलासपती मिल पर्यंत वाहनांच्या रांगा लागल्या होत्या. यावेळी आंदोलनात सर्व धर्मियांबरोबरच नगराध्यक्ष, सर्व पक्षांचे नगरसेवक, संस्थांचे पदाधिकारी, मराठा समाजातील ज्येष्ठ आणि युवक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सकाळपासून शाळा महाविद्यालय बंद ठेवण्यात आली होती. अत्यावश्यक सुविधा वगळून सर्वच बाजारपेठांमध्ये बंद पाळण्यात आला. शहर सामसूम झाले होते, बसेस बंद असल्याने वाहतूक ठप्प झाली होती, त्यामुळे प्रवाशांना पायपीट करावी लागली. कुरुंदवाडसह तेरवाड, हेरवाड, मजरेवाडी या ठिकाणी रास्ता रोको करून जोरदार निदर्शने करण्यात आली. महानकारी न्यूज साठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.